तर गाववाल्यानो, मी आज गेलेलो आहे माझ्या झिलाच्या शाळेत म्हणजेच अंगणवाडीत। तर ही अंगणवाडी असा कसाल कारलेवाडीत। अंगणवाडी थोडी खूप आतमध्ये म्हणजे त्या ठिकाणी जाण्याची रस्त्याची नीट अजून सोय नाही, पण या ठिकाणी शांत आणि निसर्गाच्या सानिध्यात एकदम मस्तपैकी असा शिक्षण दिला जाता। आपल्या सगळ्यांच्याच आयुष्याची सुरुवात ही बालवाडी किंवा अंगणवाडीपासूनच झाली असतेली, होय की नाही? तर या ठिकाणी अंगणवाडीची उद्दिष्ट सुद्धा भरपूर सारी असत। 0 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांचा पोषण आहार आणि आरोग्यविषयक दर्जा सुधारणे, मुलांच्या मानसिक, शारीरिक आणि सामाजिक विकासाचा पाया पण घातला जातो। तर या अंगणवाडीच्या बाहेर एक सुंदर असं वाक्य लिहिलेला होता, ता म्हणजे स्वच्छतेसाठी साबणवडी आणि हसायला खेळायला अंगणवाडी। व्हिडिओ